पण एवढी किंमत देत नाही मला. आता माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या मावशी माझ्याकडेतली काय बोला ना माळे, माझ्याकडेतली माळ श्रेष्ठ आहे का तुमच्याकडेतलं सोनं श्रेष्ठ आहे? माळ. मग माझ्याकडेतलं तुम्हाला घ्या, तुमच्याकडेतलं मला द्या बरं. हा नका नका काढू नका मावशी, राहू दे राहू दे. तुम्ही तिकडे बघू नका, कोणी काढायला रिकामा. कीर्तनात ऐकतो आपण महाराज, याला जितकी किंमत आहे महाराज. मरायच्या टायमाला मेले आपल्या अंगातले सगळे दागिने काढतात का नाही? पेटी मास्तर सगळं काढतात, पण माळ काढतात का? आपल्या गावात अतिशय आना माणूस एखादा असा, सगळे दागिने काढत काढा, पण तुळशीची माळ काढून घ्या, काढायला परवानगीच नाही मला. आणि वर हिशोब फक्त याचाच होतो मला. दया संताला बाबा, अनमोल किमतीचं शरीर देवाने दिलं, वायाला घालू नका. काही काही माणसं आलेत कशाला त्याचा बी मेळ नाही, करायलेत काय याचा मेळ नाही, आणि जायचंय कुठं याचा बी मेळ. निसते हिंडत येत महाराज, भाना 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 भाना. आमच्या इकडे 200 आणि असे निसते हिंडत येत महाराज, आणि मंडप दिसला की जेवायला बसतील. आणि इकडेने विचारलं कुणकडेत म्हणायचे, नवरदेवाकडे येत. आणि इकडेने म्हणले कुणकडे म्हण, नवरीकडे येत म्हणायचे. एक जणाने असे झपकिले महाराज, तेव्हा मला कशाचा नवरदेव नवरी म्हणले, कार्यक्रम वास्तुशांतीचा आहे, उठ म्हणले पाहिजे. काय उपयोग महाराज, आलोत कशाला देवाने नवरदेव दिलाय कशाला? अनमोल किमतीचं शरीर, 83,99,999 शरीर फिरलोत आपण या गावाला आलो. पाया पाया शरीराची या गावा, आणि जया लागी आले पांडवा, तो कार्यार्थ वागावा सांडून या. संत म्हणले बाबा, ही मनुष्यातली जर वेळ गेली पुन्हा तुला हे शरीर भेटणार नाही. आता मागुता येईल फेरा, मागुता येईल फेरा, मागुता येईल फेरा, मागुता येईल फेरा. लक्ष 84 चुके फेरा, पुन्हा शरीर मिळणार नाही. संधी कोणती बी एकदाची मारा, डबल डबल संधी नाही. अशी एक पडीत पडेल विहीर होती, आणि पडक्या विहिरीवर आकाशवाणी झाली. या विहिरीत जर कोणी पशु पक्ष्यांनी प्राण्याने उडी टाकली तर म्हणले माणसं म्हणून वर येतील, आणि माणसाने जर उडी टाकली तर पशु पक्षी प्राणी म्हणून वर येतील. ते विहिरीच्या काठावर एक माकड आणि माकडीन बसली होती चोपदार. माकडीन म्हणले माकडाला उडी टाकायची का? कशामध्ये? विहिरीमध्ये. कोण म्हणलं? माकडीन. कोणाला म्हणली? माकडाला. काय म्हणली? उडी टाकायची. माकड म्हणलं उडी आपण टाकू, उडी टाकण्याबद्दल काही नाही, पण मी माकड आहे. माकडाचा जर माणूस झाला तर उडी टाकतो, आणि तू माकडीनी, माकडीनीची जर बाई झाली तर उडी टाक, नाही तर कुठं ना करू. माकडीन म्हणली आकाशवाणी तशीच आहे, तुम्ही फक्त उडी टाका. आणि दोघांनी विचार करून नेहरीत उडी टाकली. कोणी कोणी? हे पकड ध्यान ठेव बरं का, माकडाने आणि माकडीने. जशी उडी टाकली, माकडाचा रूपवान माणूस झाला आणि माकडीनीची रूपवान बाई झाली. येरीच्या काठावर आली. कोण? आता कोण झाले ते बाई आणि माणूस. मग एकदा माकडाचा माणूस झालाय आणि गप मराव का नाही? पुन्हा बायकोला काय म्हणतो माहितीये का? एकदा उडी टाकल्यावर जर इतका मी भारू माणूस झालोय, पुन्हा एकदा उडी टाकू का? याला दलिंदर बुद्धी म्हणायची महाराज. बायको म्हणली तुम्हाला देवाने माकडाचं काय केलंय? माणूस. आता काय तुम्ही उडी टाकू नका, आता भजन करून मुक्त व्हा. पण त्याने काय बायकोचं ऐकलं? कोणी? माकडानी. पुन्हा येरीत उडी टाकली, पुन्हा जशाला तसं माकड आलं वरून बसलं ख्या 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 करीत महाराज. आता रूपवान बाई, राजा आला हात धरला, कोण म्हणलं घेऊन गेला दम धरण जरशी. आणि मग हे माकड तिच्या माग पळायला लागले. कोणा माग? बायको माग. बायको कोणाची? कोणाची? माकडाची. नेली कोणी? राजेनी. पण आता माकडाला भेटत का? कारण सध्या माकडाला बायका भेटत. माकडाचं नाही सांगलो मला तुम्हाला, नरद्यात येऊन जर भजन आपण नाही केलं, जसं माकडाचं झालं तसं आपलं होणार आहे. म्हणून संत म्हणले, हे जरी न ऐकालं दुसरा येईल, हे जरी न ऐकालं, हे जरी न ऐकालं दुसरा येईल, हे जरी न ऐकालं, हे सरत शेवटी बा. आमचं काय बाजाईलं
टाळ वाजवा, टाळ जय हो जय हो, टाळ वाजवा बसलेलं, टाळ वाजवा. हा नुकसान तुमचं, आमचं काय नुकसान आहे मारा. बाळ तुझं नाव काय रे? हा काय तुषार, कितीला शाळा? सहावीला. वर्षभर जर शाळा तू गेला आणि परीक्षाला घरी राहिला, नुकसान तुझं का शिक्षकाचं? ओके, आपलं नुकसान आहे मारा. एक जण एसटीत बसलं, तिकीट काढ आणि खाली उतरलं, कंडक्टर म्हणून तू चला ना, तेव्हा तुम्हाला नाही यायचं होय पुढं. त्याचं काय जाणार आहे मला? त्याला सगळे पैसे संध्याकाळी त्याला जमा करावं लागणार आहे. संत म्हणले अरे भक्ती करा, लोक म्हणले करणार नाही. संत म्हणले आमचं काय जाणार, येथे कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, येथे कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, येथे कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले, कोणाचे काय भाग गेले. संत म्हणले आमचं काय झालंय, तुमचं नुकसान आहे. संतची तळमळ मारा, तुम्ही आम्ही सगळे पैशा करता मरमर करणार आहेत मारा. आपली निस्वार्थ जगात जर प्रेम करणारी जात कोणती असेल तर संताची मारा. लेकुराचे वाहे माऊलीचे आणि आईशी कळवळ्याची करी लाभावी ना. तुमची आमची मरमर पैसे करतात, इतक्या लांबून मी इथं बोंबलत आलो कशा करता? कोण म्हणलं पैसे करतात? काय मोकळ बोलत मारा तुम्ही? कधी कधी माणसाच्या तोंडातून खरं निघून जाते मारा. पैसा कमवू ना या मताचा मी महाराज नाही, जरूर पैसा कमवा, कारण जगात आपल्याला पैशाशिवाय कोणी किंमत देत? आपले पाहुणे आपल्याला फोन कवा करतात, पैसे असल्यो का नसल्यो, हा असल्यो आणि नसल्यो, आपल्याला कोणाचाच फोन येत नाही, आला तर कंपनीचा. आणि ती बी बाई म्हणते आपका बॅलन्स खत्म हो. पैसा जरूर कमा मारा, आणि पैसा माणसाच्या नशिबात लागतो बरं का मारा. कपाळ माणसाचं एकदा सोयीचं फिरतं आणि एकदा उलटं फिरते. कपाळ जर उलटं फिरलं बाबा असलेलं जातं निघून, आणि सोयीचं फिरलं नसल्याला बी घरी येते मारा. आमच्या गावाकडे एक बाई आहे चोपदार, 25 एकर जमीन होती, किती 50 लाखाची गाडी बसायला, किती लाखाची, आणि 1500 रुपये चिठ्ठी फाडी तिने. काय म्हणते तुमच्याकडे त्याला? पावती नाही हो. ते लॉटरी लागते ना त्याच्यावर, लकी ड्रॉपची चिठ्ठी. 1500 रुपयाच्या चिठ्ठीवर तिला 25 लाखाची गाडी लागली महाराज. गुरुजी मला भाकरच गेला ना, मला कवर कीर्तन करीत बोमलं झेंडावं, आपण बी चिठ्ठी फाडून बघावं महाराज. आणि मी बी चिठ्ठी फाडीन 15 दिवसांनी बघितलं मला शेगडी लागली, बसा तापत आता काय करायचं.
जे आपल्या नशिबात नाही. आता 50% लोक निसते जळूजळू मरायलेत महाराज. एक जण दवाखान्यात गेले, डॉक्टर म्हणले काय झालं, पोट दुखायला म्हणले. कवापासून? तात्याने बंगला बांधला तवापासून. याच्यावर औषध नाही मारा, मरमर करायची नाही मारा. एखाद्याने 50 लाखाचा बंगला बांधला, आपल्याच्याने होत नाही, जळायचं नाही. त्याच्या 50 लाखाच्या बंगल्याची सावली जिकून पडती, तिकून आपली बाज न्यायची, टाकायची, झोपायची. अहो हे प्रारब्ध आहे मारा, संसार चालतो त्या प्रारब्धावर. अन्न मान धन.